कैलासवासी सतीश शेट्टी यांच्या खुनामध्ये त्यावेळेला इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्ही कैलासवासी ॲडव्होकेट विजयजी दाभाडे, श्याम दाभाडे आणि इतर असे 5 आरोपी अटक केले होते. विजय दाभाडे आणि सतीश शेट्टी यांचे आपसात वैर होते, त्यांचे 10 ते 12 गुन्हे आपसामध्ये दखलपात्र होते. त्याचप्रमाणे सतीश शेट्टी हे विजय दाभाडे आणि रुपाली दाभाडे त्यांची पत्नी दोघालाही तडीपार करा म्हणून मरणापूर्वी 4 महिने अगोदरपासून त्याचा फॉलोअप घेत होते, SP ला भेटत होते आणि ते उपोषण करणार होते. या दृष्टिकोनातनं याचा पुढे 2 वेळा सुपारी दिली होती, याचा सगळ्या अनुषंगाने यांनीच मर्डर केलेला आहे हे वरिष्ठाची खात्री झाल्यानंतर आम्ही आरोपी अटक केले आणि अटक आरोपी करून आम्ही ते कोर्टामध्ये चार्जशीट दिलेलं आहे. ते चार्जशीट आजही कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्याची कोर्टाने दखल घेतलेली आहे. त्यानंतर CBI कडे तपास गेल्यानंतर ज्या वेळेला माननीय संदीपजी शेट्टी साहेबांनी जे अपिट्यूट हायकोर्टला दिलं, त्या हायकोर्टला अपिट्यूट दिल्यामध्ये त्यांनी आम्ही अटक केलेल्या आरोपी विजय दाभाडे यांचं आणि सतीश शेट्टीचं 1 वर्षापूर्वीच सगळं मिटलेलं होतं, आपसात वैर नव्हतं असं अपिट्यूटमध्ये मिटलेलं आहे, हे धादांत खोट आहे. कारण सतीश शेट्टी हे मरणापूर्वी 4 महिने अगोदरपासून विजय दाभाडे त्यांची पत्नी रुपाली यांच्याबद्दलची गुन्हे किती दाखल आहेत त्याची माहिती अधिकाऱ्यांनी माहिती घेतली होती, त्याप्रमाणे पोलीस अधीक्षक SP ला भेटले होते आणि या दोघांनाही इतर आरोपीप्रमाणे ह्या पुणे जिल्ह्यातनं तडीपार करा या पद्धतीनं त्यांचा म्हणजे ही होती मागणी होती. आणि त्या पद्धतीनं PI आफळे मर्डर झाला त्याच्या 8 दिवस अगोदर PI आफळेनी लेखी रिपोर्टनी SDPO देवरोडला कळवलं होतं की याला मुंबई पोलीस ऍक्ट कलम 56 प्रमाणे रुपाली आणि विजय दाभाडे यांना तडीपार करावे किंवा कसे याबद्दल अभिप्राय मिळावा. म्हणजे एवढी मोठी घटना ही म्हणजे लपवली गेली आणि त्यामुळं CBIचा तपास थोडा बदलला गेला. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलातील अंजीर जाधव हे डेप्युटेशनवर त्या ठिकाणी होते, 95% तपास त्यांनीच केला, CBIचे सिंग साहेबांनी केलाच नाही 2014 पूर्वी. आणि हे अधिकारी आम्ही ज्या मूळ गावात राहतो त्या बार्शी तालुक्याला 2 वर्ष त्या पोलिटिशनला होते, तिथं राजकीय त्यांचे हितसंबंध होते. त्याचप्रमाणे बावडा ज्या ठिकाणी हे अंजीर जाधव राहतात त्या ठिकाणच्या अंकल गोलपला आम्ही माजी मंत्र्याच्या मावस भावाला पूजा जाधव मर्डर केसमध्ये अटक केली होती आणि त्याचा हा सगळा रोष ह्या डेप्युटेशनवर असलेल्या अंजीर जाधवने, कारण त्यांनी हा तपासाची दिशा बदलण्याचा म्हणजे काम केलं आणि त्या दृष्टिकोनातनं पुढे झालं. त्यानंतर 14 क्लोजर रिपोर्ट त्यांनी सादर केला, त्यानंतर संदीपजी शेट्टी यांनी क्लोजर रिपोर्ट च्या विरोधामध्ये कोर्टामध्ये रिट पिटिशन केला, त्या अनुषंगाने परत CBIकडे नवी दिल्लीच्या टीमला तपास दिला आणि त्या तपासामध्ये आम्हाला त्यानंतर मला आणि कौटाळेला प्रथमतः आमच्यावरती 302 लावण्यात आला आणि आम्हाला अटक केली आणि 90 दिवसानंतर चार्जशीट देताना 302 म्हणजे मर्डरमध्ये आम्हाला क्लिनचीट देऊन आमच्यावरती लोकसेवक म्हणून जी आमची कसुरी झालेली आहे त्या संदर्भातली 211-218 कलम लावून आमच्यावरती चार्जशीट दिलं आणि त्यानंतर माननीय हुजूर कोर्टाने 15,000 लायक जामीनवरती आमची जामीनवर मुक्तता केली. त्यानंतर 13/4 परवा CBIने पूर्वीचा तपास आत्ताचा तपास या अनुषंगानं यामध्ये कुणीही मेन कुणी मारेकरी आणि ज्यांनी कट रचलाय हे निष्पन्न होत नाही म्हणून या ठिकाणी गुन्ह्याचा सतीश शेट्टीचा तपास बंद केलेला आहे. आणि संदीपजीचं असं म्हणणं असेल की त्यांना ते कळवलं नाही आणि आरोपी कोण IRB असतील त्यांची बाजू मला घ्यायचं कारण नाही त्यांना कळालं, तर याचा अर्थ असा आहे 13 तारखेलाच आमच्या सह्या घेऊन कोर्टाने आम्हाला आमच्या वकिलाला ते कॉपी दिलेली आहे, कारण आम्ही तारखेला जात होतो, संदीपजी फिर्यादीला त्या ठिकाणी यायचं कारण नाही आणि त्यामुळं त्यांना ती कॉपी मिळाली नसेल, परंतु यामध्ये कुठलंही संशयाचं कारण नाही आहे आणि हे या ठिकाणी क्लोजर रिपोर्ट त्या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि आमच्यावर लोकसेवक म्हणून जे आरोप केलेले आहेत त्याबद्दल सुद्धा आम्ही माननीय न्यायालयामध्ये 1 वर्षापासून डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे.